सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद असून महाविकास आघाडीतून हा मतदारसंघ आम्हाला द्यावा यासाठी एकमुखी ठराव घेण्यात आलाय। पक्षप्रमुखांकडे शिवसैनिकांची भावना पोहोचवणार आहे असं मत तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी व्यक्त केलंय। एक गोष्ट महत्त्वाची आहे, महाविकास आघाडी आणि पक्ष म्हणून कुठेतरी एकूण राहणं गरजेचं आहे आणि याच्या अनुषंगाने आपल्यामध्येच कुठेतरी दुफळी मानवणे या उद्देशाने आम्ही आज सावंतवाडी विधानसभेची बैठक घेतली होती। या अनुषंगाने आजच्या या बैठकीमध्ये सर्व विधानसभेतील उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शहर प्रमुख अशा महत्त्वाच्या आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आजची बैठक पार पडली। या बैठकीमध्ये एकमुखाने आजच्या घडीला सावंतवाडी विधानसभा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने निवडण्याचा एकमुखी ठराव हा उद्धव साहेबांना पाठवण्याचा ठरवलेला आहे। आजचा ठराव आज सन्माननीय अरुणबाई दिगोरकर आमचे जिल्हा संपर्क यांच्या माध्यमातून उद्धव साहेबांना दिला जातो। कार्यकर्त्यांच्या, शिवसैनिकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या भावना या सरळ आणि अशा होत्या की गेले अनेक वर्ष सावंतवाडी मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे। यामध्ये लोकसभा आणि विधानसभा या सावंतवाडी मध्ये चांगलं असं यश आपल्याला वेळोवेळी मिळालेलं आहे। या लोकसभा मतदारसंघात सुद्धा चांगल्या प्रकारे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत साहेबांना चांगलं असं मताधिक्य मिळालेलं आहे। या ठिकाणी उत्तम अशी बांधणी आपली संघटनेची आहे। जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, स्थानिक ग्रामपंचायतमध्ये चांगल्यापैकी यश किंवा सरपंच हे मोठ्या संख्येने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आहे। या सर्व गोष्टींचा विचार करून हा जर याच पक्षाच्या वतीने जर निवडणूक लढवली तर निवडणूक जिंकणं सोपं होईल आणि त्याच्यामुळे हा सर्व विचार करून पक्षप्रमुखांनी शिवसेना पक्षाकडे हा इथला उमेदवार ठेवावा अशा तऱ्हेचा आजच्या घडीला ठराव पाठवण्यात येईल। अनेकापेक्षा बाहेरच्या तालुक्यातले लोक इथं येऊन उमेदवारीसाठी प्रयत्न करतात, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे। खरोखरच तुम्हाला जर तुमची राजकीय परिपक्वता तपासायची असेल किंवा राजकीय यश तपासायचं असेल तर तुमच्या त्या तालुक्यामध्ये जाऊन तुम्ही तपासा असं मला वाटतं। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ जर बघितला तर ह्याला राजेशाहीची पार्श्वभूमी आहे। या ठिकाणचा जो वर्ग आहे तो बहुतांश वर्ग हा व्यापाऱ्यापेक्षा शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्ग असल्यामुळे शेतकऱ्यांची खरंच दुःख इथल्या जर एखाद्या शेतकऱ्यांच्या पोराला जर आमदार केलं तर खऱ्या अर्थानं लोकांची दुःख त्याला समजते आणि तो प्रश्न विधानसभेमध्ये मांडू शकतो। त्यामुळे आमचं म्हणणं होतं की कोणी यावर कीर्ती मारून जाण्यासाठी हा मतदारसंघ नाही, किंवा आमदारकीची इच्छा पूर्ण करण्यासाठी अजिबात हा मतदारसंघ नाही, तर लोकांना न्याय देण्यासाठी मतदारसंघ आहे। गेल्या 15 वर्षामध्ये जे लोक आपले प्रश्न विधानसभेमध्ये मांडून त्याची सुटका झाली पाहिजे, इथले अनेक प्रश्न असतील, बेरोजगारीचा प्रश्न आहे, किराणीचा लोकांचा प्रश्न आहे, या ठिकाणी गावामध्ये जात असताना रस्त्यांचा प्रश्न आहे, तर हे सगळे प्रश्न कोणाकडनं सोडू शकतात? तर सर्वसामान्य ज्यावेळी बाळासाहेबांचा जाईल त्यावेळी सोडू शकतं। अशा प्रकारची लोकांची आता भावना निश्चित झाली आहे। महत्वाचा मुद्दा असा आहे की गेली 10 वर्ष ह्या मतदारसंघाचं नेतृत्व शिवसेनेच्या चिन्हावरती निवडून आलेली व्यक्ती करत आहे। त्यामुळे इथल्या विधानसभेवरती हा फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या पक्षाचाच अधिकार आहे असं माझं स्पष्ट मत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।